तब्येत माझी ठीक नव्हती, तशी मी कम्युनिटीमध्ये पोस्ट पण केले होते. आणि अजून एक दुःखद बातमी तुम्हाला सांगते. मला आता हसायला येते बोलताना. बाबांनी लेकासाठी बघा किती खाऊ आणलंय. निघाला बापरे, फायनली निघाला. पाणी सांडलेलं काय बाहेर ओलं ओलं सारखं वाटतंय. तिथे ना समोर पडलेलं आहे ना पाणी. कसलं पाणी तर पडलेलं कधी? हा मग कुठे? पडवीमध्ये बोलतोय. पडवीमध्ये पाऊस पडला रात्री. ती बॅग आहे ना, बॅग त्याच्यावरती असं ओलावा वाटतोय. पाऊस पडला पाहिजे का सांगू शकत नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर कुणालचे बाबा आज भाड्यावरती गेलेत. आता सकाळचे 7:30 वाजलेत. म्हणजे आता ते सकाळी गेलेत ना, आता किती वाजता घरी येतील काय सांगू शकत नाही. मला वाटतं त्यांना घरी यायला संध्याकाळ नाहीतर रात्र पण होईल. कुणाला सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे कुणाला आहे घरी माझ्या जोडीला. तब्येत माझी ठीक नव्हती, तशी मी कम्युनिटीमध्ये पोस्ट पण केले होते. रविवारी माझा व्हिडिओ आला नाही. म्हणजे बऱ्याच आपल्या ताईंनी भाऊंनी मेसेज केले की ताई काळजी घ्या म्हणून. तर ठीक आहे, आता बरी आहे तब्येत. म्हणजे 2-3 दिवस झाला मला भरपूर ना त्रास होत होता. चक्कर वगैरे अशी येत होती. मला वाटतं काहीतरी BP किंवा शुगर काहीतरी म्हटलं झालं असेल वर खाली, त्याच्यामुळे असं होत होतं. पण ठीक आहे, आता थोडा वेळ आराम केला, आता बरं आहे. आराम म्हणजे असं पूर्ण आराम मिळत नाही. म्हटलं घरातलं काम कसं जसं जमेल तसं केलं थोडंफार. म्हणजे आपण जर का झोपून राहिलो ना, मग जेवणाचे हाल होतात ना ह्या दोघांचे. त्याच्यामुळे म्हटलं चला व्हिडिओला एक दिवस सुट्टी घेऊया. आणि घरातलं पण थोडंसं काम मी असंच बाकी ठेवलं होतं, फक्त जेवणाचं वगैरे फक्त यांचं केलं होतं, त्याच्यामुळे झालं. पण आता आहे, व्यवस्थित आहे तब्येत माझी. आजचं वातावरण तुम्हाला सांगते, इतकं सुंदर वातावरण आहे ना. सगळं धुकं धुकं सगळीकडे झालेलं आहे.
सकाळी एकतर जायची घाई होती, 5 वाजता लाईट गेली. म्हणजे असं कुठं जायचं असेल ना किंवा घाई गडबड असेल ना तर असं होतं. लाईट गेली, मग अंधारातच सगळं केलं, ते झालं. आणि नंतरला थोड्या वेळाने काय झालं, गॅस संपला. मग तो अंधारातच गॅस लावला आणि मग थोड्या वेळाने म्हणजे जवळजवळ 7च्या दरम्यान काहीतरी लाईट आली. पण झाले, वेळेत गेले ते. तर आता ना चूल माझी पेटते. चुलीवरती मला ना भोपळ्याचा ना हलवा बनवायचा आहे. मागे बघा तुम्हाला दाखवलं होतं ना व्हिडिओमध्ये भोपळा काढलेला. तर थोडासा मी ठेवला होता, म्हटलं हलवा बनवूया, चांगलं असं खायला बरं वाटेल असं. पण जॅक गेला वाटतं. आणि अजून एक दुःखद बातमी तुम्हाला सांगते. काल की नाही माकडं आली होती काल दुपारी आणि आपली वांगी सगळी तोडून नेले. बोला, जवळजवळ 10-15 वांगे त्यांनी खाल्ली. नशीब आमचं लक्ष गेलं म्हणून. विराट आहे ना इथे खेळ होता, तर त्यांनी बघितलं आणि तसं मग मी आतमध्ये होते, काम करत होते, तसं बाहेर आलो आणि मग त्यांना हक्कलली नाही तर सगळं टॅमॅटो वगैरे सगळे आपले गेले असते. ठीक आहे, आता लक्ष ठेवावं लागेल, दुपारच्या वेळेसच येतं. म्हणजे झालं गुरांचं झालं, आता म्हटलं माकडांचं सुरू झालेली आहे. म्हणजे काय नाही काय आहे चालू. आमच्या इथे माकडं ना भरपूर आहेत, खूप आहेत. आता इथे झाडं वगैरे अजून आपली छोटी आहेत म्हणून ठीक आहे. आता एकदा ते झाडं मोठी झाली का मग खूप माकडांचा त्रास होणार आहे. म्हणजे काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. बघू आता. आज पण आम्हाला लक्ष ठेवावं लागणार. कुणालचे बाबा सांगून देत लक्ष ठेव, दुपारच्या वेळेस वगैरेच येतील ते. बघू आता, आहे ना कुणाला जोडलं त्याच्यामुळे असं काय अडचण नाही, ठेवू लक्ष. आणि केसांना बघा तेल वगैरे असं भरपूर चापून लावलं आहे. केस धुवायचे तर आज असं तब्येत ठीक नसली ना का तेल वगैरे असं भरपूर लावून ठेवते, मग मला बरं वाटतं. मग थोडंसं काय म्हणूया हेअर मसाज केला का चांगलं वाटतं. चला आता चूल पेटते, पटापट शिजत घालते. तुम्हाला किचनची अवस्था दाखवते मी. बापरे, हे सफेद काय घातलंस कुणाल? नाही, तू चेंज कर. हे बघा, हा काय सुकलेत. लाईट लावत्या. सफेद ट्रॅक्स तरी घातले ती बघा. ही बघा भांडी पडलीत रात्रीची. तब्येत ठीक नव्हती म्हणून मग भांडी वगैरे काय घासली नाही मी. म्हणजे थोडंसं दाखवते तुम्हाला. हा बघा सिलेंडर आपला रिकामी झाला, तो बाहेर काढायचा आहे. तर सगळ्यात आधी ना भांडी घासून घेते, किचनचं आवरते. आज नाश्त्याचं जेवणाचं असं काही टेन्शन नाही. आम्ही दोघंच जण आहे, त्याच्यामुळे खिचडी वगैरे केली ना तरी पण चालून जाईल. आणि कुणाल जेव्हा आपण नाश्ता आता बाहेर करणार आहे, ते मला म्हणाले की काही बनवू नको, मी बाहेरच खाईन. त्यांना आवडतं बाहेरचं खायला खूप. हॉटेलचं वगैरे त्यांना भरपूर खाणं पाहिजे. पण मी आपली ओरडते म्हणून मग ते जरा कंट्रोलमध्ये आहेत, नाहीतर खूप आवडतं त्यांना. आणि बाहेर स्टँडमध्ये बघा कपडे सुकतात ना, हे बघा दिसते का काय, जरा लाईटचा उजेड पडतो ना खिडकीतनं. मी ते 2 दिवसाचे कपडे मी काल धुवून घेतले कसे मशीनमध्ये टाकून. आणि हा बघा कुणाल कुठे गेला, फुलानं गेला वाटतं देवाची. सगळं झालं, आवरलं घरातलं, झाडू बिडू सगळं काढून झालं. आता पहिला ना किचन आवरते. कुणाला सांगते दिवाबत्ती करून घे, कारण माझं सगळं होईपर्यंत जरा वेळ जाईल. त्याला सुट्टी आहे म्हणून बरं आहे, थोडा त्याचा पण मला हातभार लागेल. करतात मदत मला तब्येत बरी नसली का. पण इतकंच की जेवणाचं त्यांना कळत नाही ना, काय फारसं येतच नाही. त्याच्यामुळे म्हटलं काय आता हे करायचं, त्याच्यामुळे करावंच लागतं. चला आवरूया भांडी. बाहेर जॅक आलाय वाटतं, त्याला घाल खायला काहीतरी. बिस्किट घाल, बिस्किट. आता काय चपाती नाही त्या डब्यात बा असेल पार्ले बिस्किट नाही. तर फ्रीजमध्ये हे आहे बघ, फ्रीजमध्ये बघ आहे ते पेढा तो घाल. आणि जवळजवळ 1-1.5 तासानंतर शूटिंग करायला घेतलं आहे.
बाहेर ऊन बघा कसं पडलं आहे. चुलीवरती ना मी भोपळ्याचा हलवा बनवायला ठेवला होता, तुम्हाला मी दाखवते. झाला आहे बघा तयार. छान दिसतंय. सगळं पाणी सुकलंय, आता उतरवून घेते. हा कुणालच्या बाबांना ना आवडतो, म्हणजे गोड त्यांना विशेष आवडतं ना, म्हणून म्हटलं चला आज बनवूया आपण. संध्याकाळी येतील ना, खातील मग. फाटले थांब, मी घरात बघते, 1 मिनिट थांब. कपड्याची घे धर. एकच आहे, 2 बांधल्या. पिशव्या बांधतोय. कुणालच्या बाबांचा फोन आला होता आत्ताच. दुधी आहे ना, धरलेले आहेत ना. मला आता हसायला येते बोलताना. ते सांगतात दुधीला पहिला पिशव्या नेऊन लाव, म्हणजे बांध तिथे, कारण काल माकडं ना वांगे घेऊन गेलेत ना, म्हणून. आत्ताच 5 मिनटं झाली त्यांचा फोन आला होता. मी त्यांना अशी भीती की माकडं ना दुधी आपले घेऊन जातील. त्याच्यामुळे ह्या 2 बघा इथे अशा बांधून ठेवल्यात. आता ही 3री बांधते. अलगद बांधा, कुणाला नाही, जरा पण काय झालं ना तर बाबा ओरडेल आपल्याला. प्लास्टिकच्या हे होते ना. ही पिवळीवाली बघ, ही बघ खाली पडली ती. ही बघ ही बास्केटवर आहे. हां ही लागेल, ही अख्खी आहे बघ. हां ही होईल, बांधून टाक. हे बघा एवढी झाली. थांबा 1 मिनटं, तुम्हाला दाखवते. ही बघा, एक 4 दिवसामध्ये तयार होईल. दुधीची वाढ ना पटापट होते, जास्त वेळ नाही लागत. पण जीव कसा ना बाबाचा गुंतलेला तर झाडांमध्ये. हा अलगद बांधा. आणि आता दुपारच्या जेवणाची तयारी. आज खिचडीच बनवणार आहे. आणि भोपळ्याचा जो हलवा बनवला ना तो जरा सेट करायला ठेवते फ्रीजमध्ये. माझ्याकडं ना एक केकचं भांडं आहे. हे बघा, हे असं असतं ना डिझाईनवालं बघा असतं, म्हणजे त्यात टाकते आणि मस्त असा फुलांचा ना शेप येईल मग हलव्याला. छान झाला. टेस्ट करून बघितला मगाशी मी. देवाजवळ नैवेद्य पण ठेवला. त्याच्यामुळे आता संध्याकाळी मग हे आले ना का नाश्त्याला होतील. मग कुणालला पण दिला खायला, आता कुणालला पण आवडला. कुणाल झोपलाय आता. सतत लक्ष सगळं आज बाहेरच आहे, माकडांची दहशत. कुणालचे बाबा मग अशी फोन तेव्हा म्हणाले की लक्ष ठेवा दुपारच्या वेळेस ते येतात. त्यावेळी माझं आता किचनचं आवरलं ना की मी बाहेरच जाऊन बसते मागच्या साईडला, म्हणजे मग बघू 2-4 तास तरी लक्ष ठेवावं लागेल. टॉवेल पडले वाऱ्याने. आणि आता 4:15 वाजले संध्याकाळचे. आत्ताच किचनमधली भांडी घासली, दुपारी जेवली आणि झोपून गेली गप. आज जवळजवळ अर्धा तास मी झोपली, म्हणजे कधी झोपत नाही मी इतकी. आज पहिल्यांदा इतक्या वेळ झोपले मी. आणि आता झाडांना पाणी घालायचं आहे. कुणाला मागची साईड आहे ना तिकडच्या झाडांना पाणी घालतो आहे मी. ही पुढची जी झाडं आहेत ना तिथे पाणी घालणार. आणि आज गाडी नसल्यामुळे ही जागा बघ अशी मोकळी मोकळी दिसते. सकाळपासून ना माझं लक्ष सारखं तिथेच जात आहे. पण एकदम खाली खाली वाटतं ना जागा, गाडी नाही म्हणून. तर चला पटापट पाणी घालून घेते. नाही तिथे नाही घालायचं, तुला या मधल्या आहे ते मधलं आहे तिथं. चप्पल कुठे माझी? मागच्या साईडला आहे माझी चप्पल. इथे दाखव, खाऊ दाखव बाबाने आणलेला.
बाबांनी लेकासाठी बघा किती खाऊ आणलंय. ही सोनपापडी पण विकत घेतली. हां अच्छा हां हां. केक आणलाय बघा कुणालसाठी. कणकवलीवरनं घेतला वाटतं. ते जरा ना कपडे चेंज करतायत. बापरे केक कोणाचा बर्थडे आहे पण. ह्या दुकानामध्ये ना केक खूप छान मिळतं. कुणालच्या बर्थडेला आणला होता. बघ भावाने खाऊ किती आणलाय. यात भाजी पण आणले. काय काय भाजी आणले. कोबी स्वस्त मिळेल काय भाजी. कोण वाजलं बघ कुणाल. आलं आणले. भेंडी आणि मटार आहेत. जेवताना खाणार. तुम्हाला भोपळ्याचा हलवा बघा दाखवत्या. सेट केलेला ना तो. आता बघूया ह्याच्यामध्ये येतोय का. डिझाईन उलटा कर. पलटी मार. आता पलटी मारून नाही असं. केक कोणत्या खुशीमध्ये आणला पण. केक म्हटलं कोणत्या खुशीत आणला. बायकोच्या बड्डेला आणलेला ना म्हणून आणला तो. माझा बर्थडे कधी होता. कधी होता झाला 6 कधी होता बड्डे 6 तारखेला ना काहीतरी. हा म्हणून आज आणला काय. काय नाही कुणासाठी आणलेलं आहे. फक्त माझं नाव केक बघायला सांग ना. मग केक बघायला सांग मग माहित पडेल ना कुणासाठी आणलं. मी जरा सेट करायला ठेवलाय फ्रीज मध्ये. नरम पडला होता ना केक. केक बघ मग माहित पडेल ना. ठोकतो कशाला. जरा ते चांगलं निघेल. आवाज आवाज आवाज. आमच्याकडे भोपळ्याचा हलवा आहे ना तो काढायचा कार्यक्रम चाललाय. तर आपले एक सबस्क्रायबर आहेत मुंबईचे. त्यांचं आज भाडं होतं. कणकवलीला गेले होते कुणालचे बाबा. मग अशी मला वाटतं काय 7-7:30 दरम्यान ते घरी आले. तो बोलतोय मला डायरेक्ट चमच्यानेच काढा. तो काही प्लेटमध्ये काय होतच नाही. नाही येते ना. बरोबर येईल. टेन्शन घेऊ नको तू. आपण पण थोडा कलाकार आहे. फ्रीजमध्ये एकदम गार झालंय ते. मस्त झालंय पण कारण मी जरासा खाऊन बघितला होता ना. टेस्ट केली होती अर्धा चमचा. निघाला बापरे. फायनली निघाला. असं नाही त्याला डिझाईन बघायची. तुला त्याला उभी राहा. डिझाईन हे झालं ना पण. उभी राहा. डिझाईन पण येणार. कसे येणार. छोटी प्लेट दुसरी प्लेट. आता घे की चालेल पण. काय बाबा. एवढा दिमाग माझा नसतं चालला. तर ठीक आहे. एवढा काही खास दिसत नाही शेप. चला खा आता. चांगला आला की नाही बघ. दिसतोय डिझाईन. शेप आले की नाही. खाऊन पाहता. ह्याच्या चमच्यावर डिश आहे ते. खावा आणि टेस्ट करून सांगा कसं झालंय ते. कुणाल ये. कुणाल आमचा बिझी आहे अभ्यासात. त्याचं आपलं चालूच असतं काय नाही काय. ये बाबा खायला ये. काय रे. तो बाबाने आणला खाऊन गेला आता. चांगलं झालंय. डब्यातच असं वेगळं असं काय वाटतंय काय. दुधीचा आहे तसंच ना. मला दुधीसारखा फ्लेवर आला. सेम दुधीचा लागतो ना तसाच सेम. गाजरचा वेगळा असतो आणि हा वेगळा असतो. चला आवडला. हा मी 20 रुपयाने आणली असती. बोलते का खरं. झोपा आता झोपा. आता घेतले मी जेवण करायला. जेवण आज फक्त डाळ आणि भात. कारण नाश्ता करून झाल्यामुळे कोणाला जास्त भूक नाही आहे. कुणालचे बाबा झोपले पण ते म्हणतात जेवायला नको म्हणून. त्याच्यामुळे कुणालला आणि मला डाळ फक्त लावणार आहे. आता ही भाजी आणलेली ना ते सर्व साफ करून ठेवते. वटाणे बघा सोडून झालेत. मटार इथं फ्रीजमध्ये जागा नाही ठेवायला. फ्रीज पूर्ण पॅक झालेला आहे. आता बघते मला जागा करावी लागेल. आणि केक तुम्हाला ना मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. कारण कुणाल म्हणाला आई आता नको आहे. कारण त्याने पण आता खाल्लं ना ते. तर त्याला म्हणजे भूक नाही आहे जास्त असं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन तुम्हाला कसा केक आणलाय ते. आणि कोणाचं नाव आहे ना केकवरती ते पण तुम्हाला मी दाखवीन ना. माहिती पडेल तुम्हाला. मग आता का बघितलं बघा. मगाशी बोले बायकोचा बर्थडे आहे म्हणून मी नाव टाकून आणले. कुणाला सांगता की तुझ्या आईचं नाव टाकलेलं आहे केकवरती. डबल ढोलकी. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा
नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.